समंजसपणाचं बाकी कौतुक आहे हा वहिनी. आता यात समंजसपणा कसला? म्हणजे बघ, बाहेर जाणाऱ्या माणसाला तुम्ही कुठे जाता असं विचारलं की त्याचं कामच होत नाही असं म्हणतात. म्हणून तू अशी शब्द फिरवून माझी फिरकी घेतेस काय? कम्माल आहे बाई तुमची. यात फिरकी कसली? मला वाटलं आज रविवार, तुमचा सुट्टीचा दिवस. आणि मी हा असा कपडे करून सज्ज, म्हणून तुला वाटलं भाईंची स्वारी निघाली कुठेतरी बाहेर फिरायला. पण वहिनी, तुला विचारल्याशिवाय कुठेही जाणार नाही मी. आता म्हणाल तसं. एकदा का तुमचं लग्न झालं, बायको घरात आली की विसराल सगळं. अगं काय वहिनी, निदान तुमच्या लग्नाचा वाढदिवस तरी साजरा करण्याची संधी द्या मला. मला तर वाटतंय इतक्यातच तुम्हा दोघांना माझा कंटाळा आलाय. असं कधी म्हटलंय का आम्ही? आत्ताच तर तू माझ्या लग्नाचा विषय काढलास, त्याचा अर्थ तोच होतो. तुम्हाला मी नकोसा झालोय. अगं बाई, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. पण भाई, तुम्ही बोलू लागला की सतत ऐकत राहावं असं वाटतं. वा, फारच छान. म्हणजे मी आता एकसारखा काहीतरी बोलत राहतो, वेड्यासारखं काहीतरी बडबडत राहतो आणि तू ऐकत राहा. पण काय बोलू? असं पाहत काय राहिलंय माझ्याकडे? बोला ना. अगदी वेडे आहात. अहो, वेड्यासारखं सांगा काहीतरी, मला ऐकायचंय. आता मी बोलायला सुरुवातच केली नाही तर तू असं म्हणतेस. पण खरं सांगू वहिनी, एखादा वेडा काहीतरी बोलायला लागला ना की तुझ्यासारखी शहाणी माणसं दूर पळतात त्याच्यापासून. आता मात्र अगदी वेडे झालात हा बाई. होय, आहेच मी वेडा, तुझ्या मायेचा वेडा. वहिनी, तुझ्याकडे पाहिलं ना की एक सारखं पाहतच राहावं असं वाटतं. असं पाहण्यासारखं आहे तरी काय माझ्याकडे? मातृत्व. वहिनी, तुला पाहिलं ना की माझ्या आईची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर उभी राहते. आई आणि तू, किंचितही फरक नाही बघ. तेच नाक, तेच डोळे. वहिनी, आईचं बोलणं मला फारसं आठवत नाही बघ. खूप लहान होतो मी त्यावेळी. तिची रूपरेखा सुद्धा मला नीटशी आठवत नाही. पण या प्रतिमेच्या रूपानं आईची नयन मनोहर मूर्ती माझ्या डोळ्यासमोर नाचू लागते. आणि तुला पाहिलं की वाटतं जणू मूर्तिमंत आईच माझ्या समोर उभी आहे. खरंच वहिनी, तू वहिनी नाहीस, वहिनीच्या रूपानं मायेनं जगवणारी आई आहेस माझी. भाई, खरं हे? शंका आली का कसली? शंका नाही, पण वळवाचा पाऊस येतो आणि क्षणात जातो. अगं, तो वळवाचा पाऊस असतो. मी धीर आहे तुझा. भाई, तुम्ही बोलू लागला की मला वाटतं की क्षणाआधी आलेल्या शंका पार विरून जातात. आणि असं वाटतं की माझे भाई माझ्याशी कधीच भांडणार नाही. आणि भांडले तंडले तरी क्षणापुरते. पुन्हा गोड गोड बोलू आम्ही. हो, कोणाबरोबर गोड गोड बोलतेस? या थापड्या बरोबर बोला बोला. मी कशाला आंबटशो की तुमच्यात? मी चाललो बाबा. नंदन, मी थापाड्या काय? होय होय, एक नंबरचा थापाडा आहे. थापाड्या गप्पाड्या. सकाळी 9 वाजता घरी येतो म्हणून सांग, आणि 10 वाजले तरी इथंच बस वहिनी बरोबर गप्पा झोडीत. पण असं करताना मला अगदी कसा विसरलास रे? बरं आहे बाबा, विसर. पाहिलेच वहिनी, राग आला बरं का तुझ्या भावाजीला? अरे हे राघोबा, त्यांना राग येण्याचं कारण मीच आहे, तेव्हा मीच जाते कशी इथून. वहिनी, कुठं चाललीस? मी बोललो त्याचा राग आला का तुला? मी जातो मात्र इथून निघून जातो. थांबा भाऊजी. एकूण राग गेला म्हणायचा. हो, राग गेला रागा बरोबर. भाजी बरोबर. कोण? चंदू? भांडी घेऊन आला? होय, भाजी घेऊन दिलं. भाजी तरी आहे ना? हो, एकदम ताजी असा. मुळ्याची भाजी हा, तांबडी भाजी हा, शेंगे आहोत, वाली आहोत, आणि हो बघा टमाटर. हे काय, टोमॅटो? होय, हो बा, लाल टमाटर. वहिनी, घेऊन जा त्याची भाजीची पिशवी, नाही तर इथेच होईल त्याची भाजी. चंदू, दे भाऊ ती पिशवी जरा. अरे वा, म्हणजे काम करता करता अभ्यास पण करतोस वाटतं.
अरे कसलं पुस्तक आहे रे ते तुझ्या हातात? वो कारणाशिवाय इंग्रजी लीडर कारणाशिवाय नाही लेका, कॉर्नेशन कॉर्नेशन. हो ताचता सगळा मुसळ केरात. अरे पण हे कॉर्नेशन कारणाशिवाय कुठं फिरत होता? नाही जाता जाता 4 शब्द पाठ तरी होतोय. माणसान कसा कामात काम केला ना तर तो माणूस. हे बघ चंदू, आता तो माणसा देश चालला आहेस. रात्रीच्या शाळेत जातोस, इंग्रजी शिकतोस. चंदू ज्याला इंग्रजी येत नाही त्याला जगात ओळखलं जात नाही या जगात. होय मग आय कॉम इंग्रजीत. यस मीन्स यस लाख. अरे वा, मोडकं तोडकं इंग्रजी सुद्धा बोलू लागलास. बरं कुमारा, तू जातो. अरे थांब थांब थांब, निदान चहा तरी घेऊन जा. नको, आई वाट पाहत असेल. येताना भाजी घेऊन येणार असं सांगून आलोय तिला. असं वहिनीला सांग गेलोय म्हणून. बर ठीक आहे. हो थांबा मी सुद्धा येतोय. धोब्याकडे कपडे दिले ना ते घेऊन येतोय. चला. भाई काय वहिनी? सकाळी शिरा करून ठेवलाय तुमच्यासाठी, तू खाता की नाही? दादा आला ना की नंतर खातो. अशानं मी बोलणार नाही बघा. तू बोलली नाहीस तर मी बोलेन तुझ्याशी. आणि इतका बोलेन की ऐकून ऐकून तू कंटाळशील आणि मग स्वतःच बोलू लागशील माझ्याशी. बोलणारच नाही मी. असं अगदी मनापासून सांगतेस? हो, अगदी मनापासून. आम्ही सांगितलेलं माणसं ऐकत नाहीत, मग आम्ही तरी का बोलावं त्याच्याशी पुन्हा पुन्हा? बर बुवा, जशी इच्छा वहिनी साहेबांची. भाई आत्ता बोललीस की नाही? हो बोलले मी. एकदाच का 1000 वेळा बोलेन मी तुमच्याशी. भाई भाई भाई. अगं थांब थांब वहिनी. अगं ऐकेल ना कोणीतरी. इथे आजूबाजूला अजूनही दीर भाऊजाई आहेत. हो आहेत ना, पुष्कळ आहेत. पण तुमच्यासारखे भाऊजी शोधून सापडणार नाही या जगात. आणि तुझ्यासारखी वहिनी लाभायला 7 जन्माचं पुण्य असावं लागतं. खरंच वहिनी, तू वहिनी नाहीस. काय? मी वहिनी नाही? उम्हम. मग कोण आहे मी? आई. म्हणूनच मी सांगितलेलं ऐकता वाटतं. आईने सांगितलेलं ऐकायचं नाही, मग आई तरी कशाला म्हणायचं? इतक्या मायेनं काहीतरी करावं आणि तुम्ही ते नको म्हणावं. असंच चाललंय ना तुमचं. चला बोलू नका माझ्याशी. अगं असं काय करतेस वहिनी? आता थोड्या वेळात दादा येईल. दादा आला ना की मग आम्ही दोघेही एकत्र बसू आणि तू केलेल्या शिऱ्यावर यथेच्छ ताव मारू. आणि वहिनी, दादाने नेहमी माझ्यासाठी खोळंबून राहायचं. आणि मी म्हटलं शेवटी दादाचाच भाऊ आहे मी. अहो, त्यांनीच तर मला सांगितलंय, एखाद्या दिवशी मला घरी यायला उशीर झाला तर माझ्या भाईला टिस्टर ठेवू नको. हं कशासाठी? तर असं सांगणारा दादा मोठा शहाणा आणि त्याच ऐकणारी तू माझी वहिनी. आता मात्र खरंच बोलणार नाही हा भाई. मी काही प्रतिज्ञा केलेली नाहीये तुझ्याशी बोलण्याची. मला बोलायचंय तुझ्याशी. आणि सांगितलेलं मात्र ऐकायचं नाही, असंच ना? बरं बुवा, ऐकायचंय. चला तर मग शिरा खा गरम गरमागरम. चला म्हणते ना, चला म्हणते, चला. अंदा. अय्या, कोण मामा? मामा या ना, या बसा ना. बसू मी? कशाला? चालू द्या आधी काय तुमचं होत ते. मी आणि तुमच्या आनंदात विरतन घालू का? नाही मामा, उलट तुम्ही आलात तर अधिक आनंद होईल आम्हाला. सांगावं लागतं ना ते अशा वेळी. मंदा, आजपर्यंत दुसऱ्याला सांगावं आणि मी मात्र ते ऐकून सोडून द्यावं असं चाललं होतं. पण आज प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलंय. जे पाहू नये ते पाहिलंय मी. माझ्या वयस्क डोळ्यांनी जे स्वप्नात सुद्धा दिसणार नाही ते प्रत्यक्ष पाहिलंय मिळतंय. मामा, काय बोलताय काय तुम्ही? मला काही कळलेलं नाही. म्हणे मला काही कळलं नाही. कसं कळेल? नीच काम करण्याला आपण चांगलंच करत आहोत अशीच करण्याची समजूत होत असते. उगाच काहीतरी अभद्र बोलला का तुला? मी अभद्र बोलतोय आणि तुम्हाला मात्र अभद्र वर्तन करताना काहीच वाटत नाही. कोणाला? आम्हाला? हो तुम्हा दोघांना.
अरे आज हातात हात दिसला, उद्या गळ्यात गळे घालून बसा. पण असं करताना मनाची नाही तर जनाची तरी. मामा जाते ऐकून. हो कळतं मला, मी येण्याने आडकाठी झाली तुम्हाला. असं पाहतोस काय तिच्याकडे? काय पाहतोस? एकदाच काय पुन्हा पुन्हा पाहिन मी तिच्याकडे, आणि मी तिच्याकडे पाहतो हे तुम्हाला पाहत नाही. मी पाहतो तिच्याकडे, पण कसा? एखादं मूल जसं आशेनं आईकडे पाहतं ना तसा. आणि मीही पाहते भाईंकडे, पण कशी? एखादी आई आपल्या मुलांकडे कृतार्थपणे पाहते तशी. पण आम्ही एकमेकांकडे पाहतो हे तुम्हाला का भावत नाहीये? तुमच्या डोळ्यात का खुपसतं? लहानपणीच आईच्या मायेला मुकलेले आहेत माझे भाई. आईकडून मिळणाऱ्या सुखाची अपेक्षा त्यांनी माझ्याकडून केली तर त्यात वावगं काय झालं? तोंड बघा आईचं. मंदा, अगं त्याला तुझ्यासारखी बायको हवी आहे, बायको. आई नको, समजलीस? पण अगदी साधी आहेस तू. त्याला वाटतंय तो जे करतोय ना ते जाणण्याची कुवत तुझ्यात नाही, मामा. समजलीस? मला वाटलं नव्हतं या 4 महिन्यात तुमचा स्वभाव इतका बदललेला असेल. आणि मलाही वाटलं नव्हतं या 4 महिन्यात तू तुझ्या आई बाबाच्या नावाला काळा बसायला तयार मामा, होती. माझी काळ करा इथून. तुझं काळं तोंड बघायला थांबणार नाही मी ते. पण जाता जाता तू कुणाची मुलगी आहे हे सांगितल्याशिवाय पाय निघणार नाही माझा. पाहिलेल्या प्रसंगाची जाणीव करून दिलीत ना तेवढीच पुरा झाली. तू चुप आहेस. मंदा, अशा वाम मार्गाकडे जाताना तुझे आई बाप कोण, तुझं घराणं कोणतं, अगं याचा तरी विचार करायला हवा होता. तुझ्यासारख्या कुलीन घराण्यातील कुलीन मुलीनं आपल्या माता पित्यांच्या नावाला कायमचं काळा फासला जातंय, त्यांचा समाजातील दर्जा ढासळला जातोय. अगं याचा तरी विचार करायला होतास. आणि कुमार, स्वतःच्या सख्या भाऊजाई बरोबर असली काळी कृत्य लक्का उजेडात करताना तू तुझ्या आयुष्याला मूडमाती देते ते अगदीच कसा विसरला? हे न करण्याचं निर्बुद्ध प्राणी आहे मी. माझी वडील भावना आहे ती, आणि तिच्याशी कसं वागावं हे तुमच्यापेक्षा जास्त चांगलं कळतं मला मामा. जशी दृष्टी तशीच सृष्टी मामा. तुमचं मन पापी आहे, आणि पापी माणसाला सगळं पापी दिसतं मामा. पापी कोण हे प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलंय मी. आणि पाहुणात स्वस्त बसणार नाही तर संबंध जगाला ओढून जागेल. एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेल्या 2 भावापैकी कुमार सारखाच भाऊ असा अविचार नीट कृत्य करू शकतो. मामा, असे अभद्र शब्द पुन्हा पुन्हा उच्चारून काळजाला जीव घेणे जखमा करण्याचा प्रयत्न करत आहात. यापुढे एकही शब्द न बोलता निघा भाऊ इथून. निघा म्हणते ना, नाहीतर मंदा, ही तुझी चुरू बोलणारी जीभ तळ्याला लावण्यापूर्वी तू कुणासोबत बोलते याची काही कल्पना? चांगलीच कल्पना आहे मला. संशयाने बेजार झालेल्या एका बेजबाबदार माणसाशी बोलते याची पूर्ण जाणीव आहे मला. मंदा, स्वतःच्या मामाला असली उर्मट उत्तर देताना तुला काहीच शरम वाटत नाही? आणि स्वतःच्या भाजीवर असे पापी संशय घेताना तुम्हाला नाही शरम वाटत? संशयाने पछाडलं तुम्हाला मामा. पण एक लक्षात ठेवा, संशयासारखा दुसरा वाईट रोग नाही या जगात. आणि एकदा हा रोग जडला ना की त्याचाच शेवट होतो माणसाचा. आणि ज्यांच्यावर हे संशय घेता त्यांच्या मनाची काही पारख. त्यांना कसली आली आहे पारख? बोलून चालून तो पशु. मंदा, पुन्हा बोल. पशु? कोण पशु? मी पशु? हो, तुम्हीच पशु. त्याच जातीत शोभून दिसाल तुम्ही. संशयाने अंध बनलेल्या तुमच्यासारख्या नराधमाला पशु हेच नाव सार्थ आहे. मंदा, वेळी जीभ ताब्यात ठेव, नाहीतर काय करणार तुम्ही तिथं? शेवटी परिणाम वाईट होईल. तुम्हाला जे करायचं असेल ना ते खुशाल करा तुम्ही. आमच्यावर कितीही वाईट प्रसंग येऊ दे, तुम्हाला काय फिकीर त्याची? त्याला कसली आली आहे फिकर? मामा, यापुढे एक शब्दही न बोलता निघा भाऊ इथून. निघा म्हणते ना. भाई, पाहताय काय? मारा धक्के आणि बाहेर काढा यांना. मला वाटलं भाजीची विचारपूस करायला धावला असेल मामा, पण हा मामा नाही. आग लावे आहे, आग लावे. तो आणखी इथे थांबला तर आग भडके आणि सबंध घर पेटून निघेल. म्हणून म्हणते भाई, असा अंगाला स्पर्श तरी कर. चला बाहेर घरातून. कोण? हा भुजंग म्हणजे भुजंग मामा आहे. भुजंग हे विसरू नकोस. आपाच्या अंगावर दगड मारून स्वतःचा मरण ओढून घेतलाय तू. एक जादू दुखावलेला असता कधी उडी मारून दंश करेल हे सांगता येणार नाही. तुझ्या या बेताल वागण्याची जबरदस्त शिक्षा भोगायला तुला अगदी लवकर.
मला हाक मारू नकोस वहिनी. तुझ्याकडे मान वर करून पाहण्याचंही मला धाडस होत नाही ग. आणि कसा धाडस होईल ज्या मामाने आपलं स्वतःचं संपूर्ण आयुष्य तुझ्यासाठी घालवलं, त्याने तुझ्या सौख्य मंदिर उद्ध्वस्त करावं, तुझ्या तोंडाशी आलेला सुखाचा घास त्याने काढून घ्या. आपल्या शुद्ध वर्तनात त्यांना आजच पाप का दिसावं? यापूर्वी तर असं कधी झालं नव्हतं. ते अनेकदा इथे आले, आपलं वागणं बोलणं सारं काही पाहून गेले, तेव्हा त्यांना असं कधीच वाटलं नाही. मग आजच असं का? त्यांच्या स्वभावात आजच बदल का? माझ्यामुळे, हे सगळं माझ्यामुळे झालं. नाही भाई, कोण म्हणते हे सगळं तुमच्यामुळे झालं? आत्ताच तर मामा म्हणाले, आज मामा म्हणाले, उद्या सगळं जग म्हणेल. वहिनी, स्वतःच्या आईजवळ सुद्धा जेवढा हट्ट करत नाहीत ना, तेवढा हट्ट मी तुझ्याजवळ करतो. आणि तू सुद्धा निर्मळ मनाने माझ्याशी वागतेस, निर्मळ प्रेम देतेस मला. पण या भुजंग मामांसारखी दुबळ्या मनाची माणसं त्याचा नीट अर्थ काढतात, गैरफायदा घेतात. म्हणूनच वहिनी, आता यापुढे आपल्या स्वभावात आपल्याला बदल करायला हवा. वहिनी, यापुढे तू माझ्याशी बोलू नकोस. भाई, काय बोलते हे? सांगितलं नाही का, मला भाई म्हणून हाक मारू नकोस. मेला तुझा भाई, खरा गेला. काय बोलते हे तुम्ही? जगानं अधिक काही बोलू नये यासाठी हे अखेरचं बोलतो. ज्या दिवशी तू या घरात पाऊल टाकले, त्याच दिवशी मी माझ्या दुःखाचे अखेरचे अश्रू बाहेर टाकले. वाटलं आता माझं दुःख संपलं. यापुढे जर माझ्या डोळ्यात पाणी आलंच तर ते आनंदाचं येईल, दुःखाचं नाही. पण आज या भुजंग मामाच्या रूपानं आपल्या घरात कलीने प्रवेश केला. भाई, किती मनाला लावून घेता हो तुम्ही? काय मनाला लावून घेतलं त्यानं? मंदा, कोणी मन दुखावलं माझ्या भाईचं? तू? दादा, माझ्यासाठी माझ्या वहिनीला काही बोलू नकोस रे. मला वाईट वाटतं, मला सहन होत नाही ते. पण तुमच्या वागण्यात असा बदल का? मामाने काय केलं सांगा, मला कळलं पाहिजे. अनपेक्षितपणे घडलेल्या या प्रसंगानं माझ्या मनात वादळ निर्माण झालंय. त्याचा उलगडा झाल्याशिवाय माझं मन शांत होणार नाही. कोणत्याही प्रसंगी माझा कुमार मला सुखी दिसायला हवा. माझा कुमार म्हणजे माझं सुख आहे, माझा कुमार म्हणजे माझा आनंद आहे. असा जातो मामांकडे आणि असं काय करायचं ते? आधी काहीतरी खाऊन घ्या म्हणते. सकाळी बाहेर पडताना फक्त शिरा घेतला होता तुम्ही. आता उपाशी पोटी जाऊ नका. आज चला. अहो, सकाळी शिरा करून ठेवलाय, तो तसाच पडू नये. कुमारनं घेतला नाही का? अरे दादा, मीच म्हणालो तिला तू आल्यावर घेईन म्हणून. आता तू आलास, दोघे सोबतच घेऊया चहा. ठीक आहे मंदा, जा चहा ठेव. कुमारला घेऊन मी आलोच. कुमार, दादा, कुमार, अरे आई वडिलांच्या मायेला तू लहानपणीच पारखा झालायस. आम्हा दोघांकडे किती आशेने पाहतोयस. म्हणूनच आई बाप करणार नाही इतका त्याग मी तुझ्यासाठी करणार आहे. कुमार, सध्याचं जग फार वाईट आहे रे. आणि म्हणूनच या जगाला मला दाखवून द्यायचंय की विकास आपल्या भावावर किती प्रेम आहे ते. चल, चहासाठी मंदा वाट पाहते. चल. शिरा पडली ती घरात कोण दिसणार सगळे? चंद्या, मामा, मामा साहेब, या बसा बसा. या वहिनी साहेबांका पाठवून देते. हा तिला बोलू नकोस, तूच इकडे ये. मामा साहेब, ह्यो ना, ह्यो म्हातारो ना जरा जास्त चिडलो दिसता. सकाळपासून उपाशी आवडता. अगदी खरं खरं सांग, खोटं बोलू नकोस. तेव्हा शपथ करा सांगतोय. मग तुमका काय विचारूचा आता विचारा. किती वाजता बाहेर गेला होतास? टाइम बघू ना. आता वाजले किती? घरातील कामे टाकून बाहेर काय करत होतास?
काय सांगलंय काय माझ्या हातीत गड्या दिसता तुमका टाइम बघूक नाही हे बघितलं नाही ते बघितलं नाही मग पाहिलंच तरी काय तू तुमचा थोबा चंद्या शिरा पडली ती वकिलासारखी उलट तपासणी कशा करतात हो माझी काय झाला तरी काय आणि कशासाठी ते कुमार भाई पण रागवले आज माझ्यावरती तो कशाला रागवेल उलट त्याला संधीच मिळाली हसण्याची खेळण्याची मजा करण्याची हो बरोबर असा स्वतः खेळून दुसऱ्यांका खेळवणार त्यांच्या हातचो मळ असा ते मगाशीच पाहिलं मी पण आता माका समजला तुमच्या मनात काय काळाबरा चालू आहे आता म्हणान तुमच्या पोटात मळमळता काय आता माका समजला ते नंतर कळेल आधी मला हे सांग घरात दुसरं कोणी नसताना मंदाचं आणि कुमारचं काय चाललेलं असतं दोघांच्या वागण्यात काही काय बेर आता माका समजला तुमच्या मनात काय काळाबरा चालू होता काय म्हणायचं काय तुमका काय चालू काय तुमच्या मनात एक कान कोणी फुकले कोणी तुमचे चंद्या अपमान करतोय तू माझा बोलून चालून विकासचा फालतू लोक मामा गप बसा मी या दादासाहेबांचो नोकर आहे तुमचो नाही आणि नोकर जरी असलाय ना तरी फालतू नाही या सांगान ठेवताय तुमका दादासाहेब म्हणजे आमचे देव माणूस त्यांचा मन देव माणसासारख्या त्याच देव माणसाच्या घरात असले लाजीरवाणे प्रकार घडतायत लाजीरवाणे कसले मी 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 स्वतः पाहिलंय कुमारला मंदाचा पदर ओढताना मी पाहिलंय मामा गप बसा जीप कापून हातात देईन तुमच्या परत असं काय बोला जरा चला राव इथून अरे देव माणूस आमचे कुमारभाई आणि कलियुगातले राम लक्ष्मण सीतामाईंची लक्ष्मणावर जशी शुद्ध प्रीती होती तशीच वहिनींची कुमारबाई बरा पण या फाटक्या तोंडाच्या म्हाताऱ्या तपाप वाटता का चंद्या अरे जा नीट पापी म्हाताऱ्या जा तुला राव इथून अरे तुझा सकाळी कोणी तोंड बघला ना तर आंदोलन लागायचा नाही जा तू चंद्या! तुला राव इथून. मी नीच मी पापी मी आग लाव्या काय होय होय मी आग लाव्या आहे आता इतकी भयंकर आग लावणार इतकी भयंकर की त्या आगीच्या प्रकार चोळ्यात होरपळून राख व्हायला पाहिजे मी नीच मी पशु मी पापी काय झालं मामा असं वेड्यासारखं काय बडबडताय होय मला वेळ लागलाय या वेळेच्या नादी तुम्ही लागू नका नाहीतर डोकं फोडीन रक्त काढीन असं काय करता मामा हो असे काय बघता माझ्याकडे हो मी तुमचा विकास कोण विकास हा विकास मी नीच मी पापी कोण म्हणते तसो तुमचा भाऊ तुमची बायको दोघही असंच म्हणतात आता तरी समजलं काय माझा भाऊ माझी बायको मामा असं झालं तरी काय काय झालं म्हणून विचारता काहीतरी भयंकर घडतं या तुमच्या घरात असं कोड्यात बोलू नका बुवा या बसा आणि जे काय असेल ते अगदी स्पष्ट बोला स्पष्ट बोलू कुणाजवळ विकास जवळ अरे विकास झाला तरी कुमारचाच भाऊ तो किती विश्वास ठेवणार माझ्यावर मामा खरं सांगा काय झालंय ते कोण वाईट म्हणाला तुम्हाला वाईट काम करणारेच वाईट बोलतात मामा त्याचं नाव तरी सांगा आधी तुमचा कुमार काय माझा कुमार अशी कोणती गोष्ट घडली त्याच्या हातून एक भयंकर पाप काय एक भयंकर पाप कसलं असं काय केलं माझ्या कुमारनं तुम्ही घरात नसताना मंदा आणि कुमार दोघं नसतात घरात पण तुम्ही बाहेर गेल्यावर तुमच्या गैरहजेरीचा त्यांनी असा फायदा घ्यावा शी भयंकर अतिशय भयंकर कसला फायदा घेतलाय त्यांनी प्रेमाचा अहो तुमच्या गैरहजेरीत दोघांचं प्रेम साफल्य झालंय प्रेम साफल्य आहात कुठे तुम्ही तुमच्या घरात इतक्या थराला गोष्टी गेल्या आणि तुम्हाला त्याची कल्पनाच नाही होय प्रेम आहे त्या दोघांचं एकमेकांवर मला माहित आहे ते काय हे तुम्हाला माहित आहे होय मला माहित आहे कुमार मंदा दोघही एकमेकांवर अतिशय प्रेम करतात पण कसलं
तुम्ही समजता तसलं पापी प्रेम नाही ते. त्यांचं एकमेकांवर दोघांचं पवित्र प्रेम आहे ते. मामा, मंदा कुमारच्या पवित्र प्रेमाबद्दल संशय. इतका नादान आणि दुबळा नाही मी. त्यांच्याबद्दल नुसता संशय जरी घेतला तरी त्याचं पाप बसेल माझ्या माथी. मामा, तुमच्या दुबळ्या मनानं घेतलेला हा भयंकर संशय आहे. आतापर्यंत संशय होता, पण आता संशय राहिलेला नाही. मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय. अहो, आज हातात हात दिसले त्यांच्या, उद्या गळ्यात गळे घालून बघतील. नाही, ते शक्य नाही. तुम्ही बघितलं असेल, एके दिवशी तुम्ही पण तुमच्या संशयी डोळ्यांना संशयाची पिशाच असताना दिसली असतील ती. स्वतःच्या थोरल्या भाऊजाई बरोबर इतक्या अचिराट चाळे करणे इतका माझा कुमार नादान नाही. माझा भाऊ आहे तो, आणि स्वतःच्या दिराबरोबर असल्या नीच कृत्याला तयार होणारी माझी पत्नी पतिता स्त्री समजता काय? मामा, मंदा माझी पत्नी हे विसरलात काय? मामा, समाजात प्रतिष्ठित असलेल्या आमच्या घरंदाज घरातील माणसांबद्दल पापी संशय घेणारं तुमचं मन महापापी असलं पाहिजे. कुमारच्या शुद्ध वर्तनाची खात्री आहे मला. गंगेच्या वाहणाऱ्या निर्मळ पाण्यासारखं मन आहे त्याचं. हे तुम्ही बोलत नाही, कुमारवरचं प्रामाणिक प्रेम बोलतय. पण तुम्ही कुमारवर प्रामाणिक प्रेम केलं, त्या सात्विक प्रेमाचा कुमारने नकळत फायदा घेतलाय. आणि तुमचं व्यक्तिमत्व नष्ट जगातील व्यक्तिमत्व नष्ट करण्याचा कुठे डाव रचलाय त्याने. मामा, नाही, ते शक्य नाही. पण तुम्ही आता त्याच्या पाठीवरचा माझा मायेचा हात मागे ओढू पाहता, तोडू पाहता. हेच ते त्याला नेमकं हेच माहीत आहे. मी कितीही वाईट वागलो तरी दादा माझ्यावर मुळीच संशय घेणार नाही. पण लक्षात ठेवा विकास, वैशाही भावनेच्या आहारी जाताना तुमच्या पत्नीचं पावित्र्य नष्ट करायला कारण होणार नाही तो. मामा, जे सांगू नये ते सांगत सुटला आहात तुम्ही, पण माझ्याने ऐकवत नाही ते. तुमच्या तोंडातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द माझ्या काळजाला छिद्र पाडलंय. मला माहित आहे मामा, संशयाच्या जाळ्यात मला अडकवून आमचा नाश करण्याचा हेतू आहे तुमचा. म्हणजे मला कोण कसाही समजता तुम्ही? अहो, कसायापेक्षाही निर्दयी आहात तुम्ही. कुमार बद्दल माझ्या मनात संशयाचं विष ओतून आम्हा दोघांची कायमची ताटाटूट करण्याचा डाव आहे तुमचा. पण लक्षात ठेवा मामा, हे स्वप्नात सुद्धा घडायचं नाही. माझं आणि कुमारचं रक्ताचं नातं आहे, हे विसरत आहात तुम्ही. पण मी कसं विसरू ते? इतर कुठल्याही नात्यापेक्षा रक्ताचं नातं श्रेष्ठ असतं मामा. कुमारच्या प्रेमाच्या तहानेने व्याकुळ झाला आहात तुम्ही, पण तुमची तहान तो पूर्ण करू शकणार नाही. शेवटी निराशात पदरी पडेल तुमच्या. पण लक्षात ठेवा विकास, कुमारचं तुमच्यावर साधं सुद्धा प्रेम नाही. त्याचं प्रेम म्हणजे निव्वळ मृगजळ आहे, मृगजळ. ते तुम्हाला कळणार नाही. कुमार माझा आहे, तो फक्त माझ्यावरच प्रेम करतो. पण तुमचा गैरसमज आहे तो. अशा स्वभावाने तोंड कशी पडाल एके दिवशी. वहिनी, मला तुझ्याकडे पाहवत राहावसारखं वाटतं. या वाक्याचा काय अर्थ घ्याल? ज्या तुमच्या मनाला कुमार आणि मंदाचं प्रेम शुद्ध आहे, ज्या तुमच्या मनाला वाटतं ना, त्या तुमच्या मनाला एकदा विचारून पहा, म्हणजे कळेल तुम्हाला या वाक्यात काय गहन अर्थ दडला आहे तो. किती पापी विचार एकत्र आले आहेत ते. विकास, अहो, विचार केल्यानंतरही कळू नये तुम्हाला? आश्चर्य आहे बुवा. पण लक्षात ठेवा विकास, एका भयंकर रात्री ज्यावेळी मंदाला कुमारच्या मिठीत पाहाल त्याच वेळी तुमच्या डोळे चटकन उघडतील. मामा,